पहा पाठीमाग बोर्डवर लिहिले पार्ट ऑफ स्पीच, शब्दांच्या जाती. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. त्या कोणकोणत्या? नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह, वर्ब, ॲडवर्ब, प्रिपोजिशन, कंजक्शन अँड इंटरजेक्शन. तर मराठीमध्ये पाहायला गेलं तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी यावे, उभयान्वयी यावे आणि केवळ प्रयोगी यावे. तर याच्यामध्ये डिटेलमध्ये पाहायला गेलं तर नामाचे एकूण 5 प्रकार आहेत. ते कोणकोणते? तर ते आहेत कॉमन नाऊन, प्रॉपर नाऊन, मटेरियल नाऊन, कलेक्टिव्ह नाऊन अँड अब्स्ट्रॅक्ट नाऊन. सामान्य नाम, विशेष नाम, पदार्थवाचक नाम, भाववाचक नाम, शेवटला आहे भाववाचक नाम आणि त्याच्या अगोदर आहे समूहवाचक नाम आणि मटेरियल म्हणजे पदार्थवाचक नाम. ठीक आहे, तर असे हे 5 नाऊनचे प्रकार आहेत. अशाच पद्धतीच्या खास व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आर एस एज्युकेशनच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. असेच छान छान व्हिडिओ, असेच छान छान टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तोपर्यंत धन्यवाद.